हॅलो माय डिअर फ्रेंड्स अँड वेलकम बॅक टू ग्लोबल ऑनलाईन युनिव्हर्सिटी. मी आहे ऐश्वर्या. हा आपला 7th लेक्चर आहे आणि या आधीच्या सर्व लेक्चर्सची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि वरती आय बटनवर मिळेल. तर आज आपण बघणार आहोत ॲनालॉगी क्वेश्चन्सबद्दल, जो लॉजिकल रिझनिंग या युनिटचा एक सब टॉपिक आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे की हा जो लॉजिकल रिझनिंग युनिट आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे जर का आपण महाराष्ट्र सेटसाठी प्रिपेअर करत आहोत तर. आणि या प्रिपरेशनसाठी आपल्याला लागणारी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रॅक्टिस. जर का आपण प्रॅक्टिस चांगल्याने करू तर नक्कीच आपण हा पेपर क्लिअर करू शकतो. आणि तुमच्या त्या प्रॅक्टिससाठी तुम्हाला प्रॅक्टिस क्वेश्चन्स अवेलेबल करून देण्यासाठी आम्ही एक नवीन बॅच घेऊन आलो आहे. ज्या बॅचमध्ये आता ही 50 डेजची बॅच असणार आहे, जी ऑलरेडी 7 तारखेपासून सुरू झाली आहे आणि 25 तारखेपर्यंत चालणार आहे. कारण 26 सप्टेंबरला आपला महाराष्ट्र सेटचा पेपर आहे, जो आपल्याला क्लिअर करायचाच आहे. या टेस्टचं एक वैशिष्ट्य म्हणजे की तुम्हाला अनलिमिटेड अटेम्प्ट्स मिळणार आहेत. तुम्ही कितीही 10 एका टेस्टला सोडवू शकता. तुम्हाला पूर्ण 50 टेस्ट मिळणार आहेत फुल सिलेबसवर. आणि ह्या ज्या टेस्ट आहेत या प्रत्येक टेस्टमध्ये 50 प्रश्न असणार आहेत. म्हणजे सरासरी तुम्हाला 2500 प्रश्न मिळणार आहेत, ज्याची प्रॅक्टिस करून, ज्याला वारंवार अप्लाय करून तुम्ही तुमचा MHSETचा आपला स्कोर वाढवू शकाल आणि रँक चांगली मिळवू शकाल. तर लगेच 999 ही फीज भरून या व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि ग्लोबल ऑनलाईन युनिव्हर्सिटी हा ॲप देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. सोबतच तुम्हाला या कोर्समध्ये फुल सिलेबसचे नोट्स आणि फुल सिलेबसचे व्हिडिओ लेक्चर्सही मिळणार आहेत. सोबतच प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर्स देखील. तर काही एक विचार न करता लगेच ग्लोबल ऑनलाईन युनिव्हर्सिटी ॲप प्ले स्टोअरवरनं डाउनलोड करा किंवा 999 ही फीज पे करून व्हॉट्सअप नंबरशी कॉन्टॅक्ट करा. चला तर मग स्टार्ट करूया आपण आपल्या लेक्चरला. पण हां, जर का तुम्हाला डाऊट असेल की ह्या टेस्ट कशा कंडक्ट केल्या जाणार आहेत तर हा त्याचा संपूर्ण टाईमटेबल आहे, तुम्ही ते सविस्तर बघू शकता. आता हा जो युनिट आहे ना, हा खूपच सोपा युनिट आहे. किंवा मी म्हणू शकते हा जो टॉपिक आहे हा खूपच सोपा टॉपिक आहे. आणि आपण या टॉपिकला भीतो याच्यासाठी कारण आपल्याला असं वाटतं की आपल्याला शब्द येतील की नाही. आपला महाराष्ट्र सेटचा पेपर आहे, यामध्ये आपल्याला मराठी देखील बघायला मिळते. तर जे इंग्लिशचे वर्ड्स आपल्याला इंग्लिशमध्ये नाही समजत आहे त्याचा अर्थ आपल्याला एक्झॅक्टली मराठीमध्ये कळू शकतो. आणि आपण प्रश्नाचे उत्तरं अगदी व्यवस्थितपणे आणि अगदी म्हणजे 15 सेकंदही नाही लागणार तुम्हाला एक प्रश्न सोडवायला. तर विचार करा, तुमचा टाईमही वाचेल आणि तुमची मार्क्सही चांगले स्कोर होतील. तर सर्वात आधी एक काम करा की मी फक्त प्रश्न दाखवते तुम्हाला. तुम्ही हे सर्व प्रश्न एकदा बघा आणि ट्राय करा की हे 20 प्रश्न तुम्ही सोडवू शकाल. आणि या सर्वांचे तुम्ही आन्सर आपल्या कॉपीमध्ये लिहा आणि जेव्हा मी तो प्रश्न सोडवेल तर चेक करा की तुमचं ते उत्तर बरोबर आहे की नाही. जर तुमचं उत्तर बरोबर आहे तर मला नक्की कमेंट करून कळू द्या की तुमचे 20 पैकी किती प्रश्न बरोबर झालेत. चला तर मग स्टार्ट करूया आपण आपल्या लेक्चरला आणि बघूया की हे प्रश्न सोडवतात कसे. आता पहिले आपल्याला काय दिलं आहे, आपल्याला ना सर्वात आधी तर आपल्याला काही वर्ड्स दिले असतात. त्या वर्ड्सचा आपल्याला अर्थ बघावा लागतो. समजा आपल्याला 4 डॉट्स दिले आहे, याचा अर्थ हे जे पहिलेचे 2 वर्ड्स आहेत आणि नंतर जे काही आहे ते एकमेकांपासून वेगळं आहे. आणि आपल्याला या डॉट्सचा अर्थ असा असतो की याच्यामध्ये जसं रिलेशन आहे तसंच या दुसऱ्या पार्टमध्येही रिलेशन असणार आहे. समजा हा पहिला शब्द अपोजिट असला, समजा हे पहिले 2 वर्ड्स एकमेकांचे अपोजिट असले तर हे दुसरे वर्ड्सही एकमेकांचे अपोजिट असतील. आणि समजा का हे 2 वर्ड्स एकमेकांचे समानार्थी असले किंवा सिनॉनिम्स असले तर हे दुसरेही एकमेकांचे सिनॉनिम्स असतील. तर हा अर्थ असतो ह्या 2 डॉट्सचा. आणि हे जे म्हणजे हे जे फक्त 2 डॉट्स असतात, म्हणजे इथे तर 4 झाले म्हणा, पण इथे हे जे 1 लाईनवाले डॉट्स असतात याचा अर्थ असा असतो की हा फर्स्ट शब्द आणि हा दुसरा शब्द या दोघांमधला कनेक्शन सांगतात ते शब्द. ठीक आहे, ते डॉट्स. तर बघू मग हा पहिला प्रश्न काय म्हणतोय. रिजिड आणि स्टिफ हे एकमेकांचे सिनॉनिम्स आहेत, म्हणजे समानार्थी शब्द आहे. आणि दुसरं आपल्याला दिले काम. आता याचं उत्तर शोधताना जर का तुमच्या डोक्यात पोलाईट आलं असणार तर तुम्ही एकदमच जवळ जाऊन चुकलेत. ठीक आहे, कोणाला आपण म्हणतो काम डाऊन, तर आपण ॲक्च्युली त्याला काय म्हणत असतो की कूल डाऊन. तर याचा आन्सर आहे कूल. दुसरं आहे कन्व्हर्जंट ॲक्विएंटेड, म्हणजे हे दोघंही जे आहेत ना ते एकमेकांचे समानार्थी आहेत. आता शब्दांचा खेळ असतो, आपल्याला असं वाटते की हे खूपच डिफिकल्ट शब्द आहे, पण जसं जसं तुम्ही प्रॅक्टिस कराल तुमच्यासाठी हे सर्व शब्द खूपच सोपे असणार आहेत आणि तुम्हाला उत्तरही याचं अगदीच सोप्या पद्धतीने ओळखता येणार आहे. नाहीच आपल्याला लक्षात आलं की मग मराठीचं काय म्हणतो आपण ट्रान्सलेशन वाचायचं.
पेपरमध्ये असतंच आपल्याला मराठी दिलेलं, तर आपल्याला तसंही एकदम परफेक्टली समजू शकतं. तर कन्वर्जंट म्हणजे होते प्रावीण्य किंवा प्रावीण आपण म्हणू शकतो, आणि ॲक्वेंटेड म्हणजे परिचित. ठीक आहे, तर बघा हे दोघं एकमेकांचे समानार्थी शब्द आहेत. आता सुयोग्य याचा अर्थ तुम्हाला काय कळत आहे? तुम्हाला काय वाटते ह्या ऑप्शन्समधून? येस, पात्र, डिझर्व्ड. जो डिझर्विंग असतो तोच तर योग्य असतो की नाही? बस, तर मग तेच आहे त्याचं उत्तर. आता बघूया नेक्स्ट प्रश्न आपल्याला काय म्हणतात. कन्फेस आणि डिस्क्लोज. कन्फेस करणं म्हणजे कबूल करणं आणि डिस्क्लोज करणं म्हणजे खुलासा करणं. अगेन एकमेकांचे समानार्थी शब्द आहेत. आता ह्युमेन म्हणजे मानवी, तर अगदी बरोबर, काइंड, दयाळू हा त्याचा आहे समानार्थी शब्द. तसंच यील्ड आणि सरेंडर, तर ब्रावो. आता हे तर तुमच्यासाठी खूपच सोपी आहे. ब्रावो म्हणजे फिअरलेस. येस, हे खूपच एकदम सोपी इंग्लिश आहे. तर आता बघा हे फिफ्थ काय म्हणताय. मेलॅन्चॉली म्हणजे खिन्नता, आणि ग्लूमी म्हणजे उदास. तर एक्स्ट्रावॅजंट म्हणजे अवांतर, आणि याचा समानार्थी काय असणार आहे? बरोबर, ग्रँडियस म्हणजे भव्य. ते तर मराठी शब्दावरून आपल्याला कळलंच की अवांतर म्हणजे भव्य. आता ह्युमेन म्हणजे काइंड, आताच आपण बघितलं, आणि फेट म्हणजे डूम. व्हेरी गुड. मग बघा वेव्हचा समानार्थी फॉरगो म्हणजे माफ करा, सोडून द्या. फाईन. आणि काळजी, काळजी कशासोबत येते? जबाबदारीसोबत. व्हेरी गुड, द आन्सर इज रिस्पॉन्सिबिलिटी. नेक्स्ट इज डीके आणि विदर. आता डीके म्हणजे किडणे किंवा सडणे, आणि विदर म्हणजे वाळून जाणे. तर पहिला प्रोसिजर कोणता असतो? डीकेचा असतो, दुसरा असतो विदरचा. मग हे बघा काय आहे? थेरॅप्टिक्स. आता जर का तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर असं वाटत आहे की दुखापत म्हणजे आपण दुखापत झाल्यावरच औषध पाणी घेतो किंवा त्याच्यावर उपचार करतो किंवा त्याची चिकित्सा करतो, तर हा चुकला आहे. ॲक्च्युली त्याचा आन्सर आहे विश्लेषण, कारण चिकित्सा इज नथिंग बट एनालिसिस. कारण हे एकमेकांचे समानार्थी आहे. पहिले किडतं मग वाळून जातं. तर चिकित्सा पहिले दुखापत होते आणि मग चिकित्सा होते, तर हे दुखापत म्हणून इथे येणार नाही, इथे येईल विश्लेषण. अबॅन्डन, डेझर्ट आणि ॲब्स्कॉनचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. आता हे अबॅन्डन आणि डेझर्ट एकमेकांचे समानार्थी शब्द आहेत. आणि ॲब्स्कॉन म्हणजे फरार होणं किंवा पळून जाणं. तर यातून कोणतं ऑप्शन करेक्ट वाटत आहे? अनफ्रेंडली तर नाही आहे, इमॉरल पण नाही आहे, ब्रोकन पण नाही आहे, नन ऑफ दीज. आता नन ऑफ दीज याच्यासाठी नाही आहे, कारण एक शब्द उरतो बोल्ट. जर का आपल्याला असं वाटत आहे की हा स्पेलिंग मिस्टेक आहे आणि इथे बोल्ड असलं पाहिजे, तर ते नाही, बोल्टच. कारण बोल्ट म्हणजे टू रन अवे किंवा मग एकदम हरीमध्ये, रशमध्ये कुठेतरी निघून जाणे. सो द करेक्ट समानार्थी फॉर अबॅन्डन इज बोल्ट. फाईन. आता बघा नेक्स्ट काय आहे? अडथळा, जोर आणि कपटी. कपटी म्हणजे तर एकदमच सोपं आहे आपल्यासाठी, धूर्त. ऑब्स्ट्रूड, थ्रस्ट. हा खूपच सोपा इंग्लिश आहे, ऑब्स्ट्रूड आणि थ्रस्ट. आणि इन्सिडियस इज कनिंग. फाईन. नेक्स्ट तर बघू आपण नेक्स्ट. पेनलाइजचा समानार्थी आहे कास्टिकेट. पेनलाइज म्हणजे शिक्षा देणे होते, तर कास्टिकेट म्हणजे त्याच्यावर टीका करणं किंवा त्याला काहीतरी रिलेटेड त्याच्याशी बोलणं आहे ना, टॉन्ट करणं ज्याला आपण म्हणतो. आणि थ्राईव्ह म्हणजे आपल्याला माहिती आहे काय होते? भरभराट. इथून आपल्याला कुठे दिसतं भरभराट? फ्लरिशमध्ये. व्हेरी गुड. आता हे 12th वाला सर्वात सोपं आहे आपल्यासाठी. लेथार्जी, लेझिनेस. लेथार्जीचा आहे लेझिनेस समानार्थी. तर डेस्टिट्यूटचं समानार्थी काय येणार आहे? व्हेरी गुड. डेस्टिट्यूट मीन्स, बघा डेस्टिट्यूट मीन्स निराधार होते. ठीक आहे. जर का तुम्हाला शब्दांचे अर्थ माहिती नाही आहे तर ते माहिती करायचे प्रयत्न तो. सो याचा आन्सर येणार आहे नीडी. नाव द 13th काय म्हणत आहे? तळमळ कधी होते? जेव्हा दुखते तेव्हा. तळमळ मीन्स यर्न, आणि एक मीन्स दुखणं. ठीक आहे, दर्द ज्याला आपण म्हणतो. तर एक्झेन्सीचं काय येणार आहे मग? व्हेरी गुड, इमर्जन्सी. एक्झेन्सी म्हणजे एकदम घाईत आलेली कुठली सिच्युएशन जी असते ना, त्याला म्हणतात एक्झेन्सी, म्हणजे इमर्जन्सी. फाईन. बघा लॉयल आणि डिवोटेड, हे पण खूपच सोपं आहे. 14th लॉयलचं समानार्थी आहे डिवोटेड. डेफिनेटली जो लॉयल असतो, आपल्या अभ्यासाबद्दल जो लॉयल असतो, तो डिवोटेडली स्टडी पण करतो. आणि गुली, हे तर आपल्याला येणारच आहे. गुली मीन्स फ्रॉड. गुली मीन्स जाली, आणि फ्रॉड मीन्स ज्याने आपली फसवणूक होते ती.
तर बघा हा 15th क्वेश्चन काय म्हणतो आपल्याला, मीन आणि लो. मीन म्हणजे पण कमी होते आणि लो म्हणजे पण कमी. ठीक आहे, तर एकमेकांच्या समानार्थी आहेत. तसंच क्लॉसल बघा, आता तुम्हाला इथेच कळलं असेल की क्लॉसल म्हणजे प्रचंड होते. तर बिलकुल मग इथून कोणतं उत्तर येणार आहे, एनॉर्मस, बिकॉज एनॉर्मस पण प्रचंडलाच म्हणतो आपण. ठीक आहे, तर जर का तुमचे उत्तरं बरोबर असतील तर खूपच छान गोष्ट आहे. जर नसत्याल किंवा जर तुम्हाला काही कळत नसेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करून विचारू शकता. मी त्याचं उत्तर देण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. सोबतच तुम्ही मला ही सिरीज कंप्लीट झाल्यावर किंवा आजचा हा व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर नक्की कळवा की तुमचे किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आले होते. चला तर मग, तर बघू 16th क्वेश्चन काय म्हणतोय. 16th क्वेश्चनमध्ये आहे गॅर्युलस, दॅट मीन्स टॉकेटिव्ह. आणि क्रॉस, आता आपल्याला वाटेल क्रॉस म्हणजे काय, तर इथे ना क्रॉसचा आपल्याला ॲडजेक्टिव्ह घ्यायचा आहे. क्रॉसचा ॲडजेक्टिव्ह होतो, काय होतो माहिती आहे का? क्रॉसचा ॲडजेक्टिव्ह होतो एनॉइड, त्रासलेला, नाराज. ठीक आहे, सो इथे आपल्याला आन्सर येणार आहे एनॉइड. नन ऑफ दीज तर करायचा विचार करायचाच नाही. सर्वात आधी या प्रश्नात हे जे उत्तर दिलेत आपल्याला त्यातलंच शोधायचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, सो क्रॉस मीन्स एनॉइड मीन्स नाराज. ओके, नाउ मूव्हिंग टू द नेक्स्ट. 17th प्रश्न काय म्हणते आहे, इम्प्रिटेंट, दॅट मीन्स मग्रूर. आणि इम्प्रिटेंटचा आपल्याला अर्थ काय दिला आहे, इररेलिव्हेंट, दॅट मीन्स असंबंध. ओके, नाउ अल्टेरियर मीन्स वॉट. सो अल्टेरियर मीन्स कन्सील्ड, बिकॉज अल्टेरियर मीन्स गुप्त, आणि गुप्त काय असतं, जेव्हा आपण त्याला लपवून ठेवतो तेव्हाच. सो अल्टेरियर अल्टेरियर विल हॅव अ सिनॉनिम ॲज कन्सील्ड. फाईन. ओके, नाउ मूव्हिंग टू द 18th काय म्हणतात, रिजिड इज इक्वल टू, और आय कॅन से रिजिडचा सिनॉनिम आहे स्टिफ. तसंच हॅम्परचा सिनॉनिम आहे हिंडर. हा एकदम सोपा इंग्लिश होता. तसं तर आपण इथे बघू शकतो, कठोर इज इक्वल टू ताठ अँड हॅम्पर विल बी इक्वल टू अडथळा. फाईन. आता हे जे 19th आणि 20 आहे, नो की तुम्ही सॉल्व्ह केले आहेत, तरी हे तुमच्यासाठी होमवर्क आहे. एकदा जर तुम्हाला, जसं आता तुम्हाला बेडलॅम्पचा अर्थ नसेल माहीत, तरी तुम्हाला केओजवरून तर कळलंच असेल बेडलॅम्प म्हणजे काय होते, है ना. तर तुम्ही याचा अर्थ शोधा आणि प्रश्न सोडवायचा प्रयत्न करा आणि मला कमेंट करून नक्कीच उत्तर कळवा. हे ते उत्तर बरोबर आहे की नाही हे मी तुम्हाला कमेंटमध्ये पण कळवेल आणि समोरच्या येणाऱ्या लेक्चरमध्ये पण. तर चला मग भेटूया आपण आपल्या नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत कीप वॉचिंग द चॅनल. डू लाईक, शेअर अँड सबस्क्राईब माय व्हिडिओज. अँड जर का तुम्हाला काही कळत नसेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. मी नक्की ते इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करेल, तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेल, तुम्हाला समजावून देण्याचा प्रयत्न करेल. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट लेक्चरमध्ये. Thank you so much.